फुडल्या 5 वर्सां खातीर गोंया खातीर 25,000 कोटी रुपया दितले म्हूण केंद्रीय येरादारी मंत्र्यान घोशणा केली। राज्य प्रदूषण मुक्त करपा खातीर मास्टर प्लॅन करचो, पब्लीक ट्रान्सपोर्ट वाडोवपा खातीर सरकारान यत्न करचो म्हूण गडकरीचो उलो। मडगांव, नावेली, काणकोण ते कर्नाटक मेरेनच्या बायपास रोडाक गडकरीन मंजुरी दिली। माझी आपल्याला विनंती आहे की आता नवीन परिप्रेक्षामध्ये गोव्याच्या विकासाचा एक चांगला मास्टर प्लॅन तयार करा। अदरवाईज तुमचंही पण हरिद्वार आणि ऋषिकेश झाल्याशिवाय राहणार नाही। पण पब्लिक ट्रान्सपोर्ट गोव्यातलं जर आपण चांगलं केलं तर ते स्वस्तही होईल, कारण आम्ही त्याच्यात 30% रेट कमी केला। येणाऱ्या काळामध्ये गोव्याचा मास्टर प्लॅन तयार करून प्रदूषणापासून मुक्ती देऊन पब्लिक ट्रान्सपोर्ट जास्त पॉप्युलर कसं करता येईल याकडे माननीय मुख्यमंत्री आणि प्रशासनाने विशेष प्राधान्य द्यावं आणि एक मास्टर प्लॅन तयार करावा ज्यातून गोव्यात प्रदूषण होणार नाही। जवळपास 22,000 कोटी रुपयाची कामं, नव्याने 25 ते 30,000 कोटी रुपयाची कामं मंजूर करू। 4 ते 6 लेनचा मडगाव बायपास, नवेलीन, कोणकोलीन, कानोकोना आणि कर्नाटक बॉर्डर हा 45 किलोमीटरचा 3,500 कोटी रुपयाचा मी मंजूर करतोय, त्याची घोषणा करतोय। याच्या कामाला लवकरच सुरुवात होईल। त्यामुळे सगळ्या ठिकाणी 4 लेन होणार आहे। त्यामुळे 4 लेनिंग ऑफ पणजी टू बेलगाव NH 748 52 किलोमीटर हा 4,000 कोटीचं काम पण मंजूर केलेलं आहे। त्यांच्याकडे ऍक्सिडेंट स्पॉट आहेत। 3 VUPची मागणी केली आहे, नयबाग, धारगल आणि पेडन जंक्शन पेडन हे NH 66 वर आहे। तिन्ही पण मी आपल्याला मंजूर करतो, याची घोषणा करतो। काल काहीतरी इथे एक लँडस्लाइड झालेला आहे। मी आजच आमचे अधिकारी आले आहेत, ते उद्या सगळे भेटून चौकशी करणार आहे। त्या सगळ्या कामामध्ये काय जे त्रुटी असतील, दोष असतील ते दुरुस्त होईल आणि याबाबतीत योग्य ती चौकशी करून आम्ही नक्की आवश्यकता असेल तर कारवाई करू।